Hi, good morning students. Now I do 4th standard Hindi. I think in previous class we do the second lesson revision Chidiya Rani. Yes or no children? Now I do next lesson revision. All of you complete the classwork children. Yes, take it your classwork and textbook. In textbook come to page number lesson number 3. Come to page number 11. In your classwork, open that lesson number 3 lesson classwork. See, lesson number 3, Lalachi Kuttan. That means the greedy dog. I think that day only I will explain that lesson, children. All of you understand that lesson? Yes, see that lesson. Come to in your classwork, Lalachi Kuttan. What do you write in your classwork? First mind, Sangna Shabd. I will read that lesson. Kutta, dog, rasta, path, yes, tell the dog's meaning, D-O-G, dog, rasta, path, P-A-T-H, parchai, shadow, S-H-A-D-O-W, shadow, roti, bread, B-R-E-A-D, bread, fool, bridge, B-R-I-D-G-E, bridge, Pani, water, W-A-T-E-R, water. Muh, mouth, M-O-U-T-H, mouth. Nala, stream, S-T-R-E-A-M, stream. So, these words you write in your classwork first mind. Yes or no? Next, Nimnalikit prashnon ke uttar do. That means, answer the following questions. Kutte ko क्या मिला इन दिस लेसन व्हाट इज द लेसन नेम लालची कुत्ता सो कुत्ता अंदर डॉग ಗೆ ಏನ್ ಸಿಕ್ತು ಕುತ್ತೆ ಕೊ ರೋಟಿ ಮಿಲಾ ಏನ್ ಸಿಕ್ಕಿರುತ್ತೆ ಬ್ರೆಡ್ ರೋಟಿ ಸಿಕ್ಕಿರುತ್ತೆ ಕುತ್ತಾ ರೋಟಿ ಕೊ ಕಹಾ ಕಾನಾ ಚಾತಾ ತಾ ಸೊ ಡಾಗ್ ರೋಟಿಯನ್ನ ಎಲ್ ತಿನ್ಬೇಕು ಅಂತ ಥಿಂಕ್ ಮಾಡುತ್ತೆ ಕುತ್ತಾ ರೋಟಿ ಕೊ कहीं दूर जाकर खाना चाहता था स्वल्प दूर होगी तिन्बेको अंत थिंक माडुत्ते रास्ते में क्या था सो अदंत आ रोटियन्न हेत्कोंडु होगबेकाद्रे रस्तेयल्लि एनु सिगुत्ते एक फूल फूल अंद्रे ओन ब्रिड सिगुत्ते सो कुत्ता किस पर भौंका कुत्ता दूसरे कुत्तों पर भौंका सो आ ब्रिड्ज मेले होग्ता इरबेकाद्रे केळगडे एनिरुत्ते ನೀರಿರುತ್ತೆ ನೀರಿನಲ್ಲಿ ಬಗ್ಗೆ ನೋಡಿದಾಗ ಅಲ್ಲಿ ಇದರ ಪರ್ಚಾಯಿ ಅಂದರೆ ಶ್ಯಾಡೋ ಕಾಣಿಸುತ್ತೆ ಸೊ ಆ ಶ್ಯಾಡೋ ಕಾಣಿಸ್ಕೊಂಡಾಗ ಡಾಗ್ ಏನಂತ ಥಿಂಕ್ ಮಾಡುತ್ತೆ ನೀರೊಳಗಡೆ ಅನದರ್ ಒನ್ ಡಾಗ್ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಬೊಗ್ಲೋದಕ್ಕೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡುತ್ತೆ ಸೊ ಕುತ್ತೆ ಕೊಮೂಸೆ ರೋಟಿ ಕಹಾಗಿರಿ ಆ ಬೊಗ್ಲದಾಗ ಆ ಡಾಗ್ ಬಾಯಲ್ಲಿದ್ದಂತಹ ರೋಟಿ ಎಲ್ಲಿ ಬಿದ್ದೋಗುತ್ತೆ ಕುತ್ತೆ ಕೊಮೂಸೆ ರೋಟಿ ಪಾನಿ ಮೇ ಗಿರಿ ಬ್ರಿಡ್ಜ್ನ ಕೆಳಗಡೆ ಇದ್ದಂತಹ ನೀರಿಗೆ ಬಿದ್ದೋಗುತ್ತೆ ಸೊ ದಟ್ಸ್ ಆನ್ಸರ್ ದ ಫಾಲೋಯಿಂಗ್ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಸಹಿ ಶಬ್ದ ಚುನ್ಕರ್ ಖಾಲಿಸ್ತಾನ್ ಬರೋ ಇನ್ ದ ಬ್ರಾಕೆಟ್ ಹ್ಯಾವಿಂಗ್ ಸಮ್ ವರ್ಡ್ಸ್ ದಿಸ್ ಈಸ್ ಅ ಕರೆಕ್ಟ್ ವರ್ಡ್ ದಟ್ ಒನ್ ಚೂಸ್ ಅಂಡ್ ಫಿಲ್ ಅಪ್ ದಟ್ ಏಕ್ ಬಾರಿ ಏಕ್ ಡ್ಯಾಶ್ ತಾ ಏಕ್ ಬಾರ್ ಏಕ್ ಕುತ್ತಾ ತಾ ವಹ್ ಬಹುತ್ ಡ್ಯಾಶ್ ಹುವಾ ವಹ್ ಬಹುತ್ ಖುಷ್ ಹುವಾ ರಾಸ್ತೆ ಮೇ ಏಕ್ ಡ್ಯಾಶ್ ಆಯಾ ರಾಸ್ತೆ ಮೇ ಏಕ್ ಫೂಲ್ ಆಯಾ ಉಸ್ಕಾ ಮುಹ್ ಖುಲ್ತೆ ಹಿ डैश पानी में गिर गई उसका फूल कूलते ही रोटी पानी में गिर गई नेक्स्ट पढ़ो और लिखो लालच करने वाला आसे पड़ोरने नंतरे लालची देन जिस भूख लगती हो भूखा शरारत करने वाला शरारती नेक्स्ट दिए गए शब्दों की सहायता से वाक्य पूरा करो यह डैश है यह कुत्ता है यह एक डैश है यह एक पशु है इसकी डैश टांगे है इसकी चार टांगे है इसकी एक डैश है इसकी एक पूंछ है यह डैश की आवाज़ करता है यह बौ बौ की आवाज़ करता है यह डैश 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 आदि खाता है यह हड्डी रोटी दूध आदि खाता है यह हमारे घरों की डैश करता है
यह हमारे घरों की रखवाली करता है. सो इन दिस ऑल लाइन्स टेल अबाउट डॉग. ओके चिल्ड्रन, नेक्स्ट विपरीतार्थ शब्द लिखो. दैट मीन्स ऑपोजिट वर्ड्स. दूर पास, नीचे ऊपर, अंदर बाहर, खोना पाना, कूल कूला बंद, अपनी पराई, खुश दुखी, इधर उधर. सो दैट इज अपोजिट वर्ड्स. सो दीज आर ऑल क्लास वर्क. आई थिंक आई विल सेंड व्हेन वी कंप्लीट द लेसन दैट डे ओनली. यू आर कंप्लीट द क्लास वर्क चिल्ड्रन. इफ यू ऑलरेडी रोट इन योर क्लास वर्क, डोंट राइट अगेन. यू आर प्रैक्टिस इन योर रफ बुक. इफ यू नॉट कंप्लीट द क्लास वर्क, फर्स्ट सिट एंड कंप्लीट द क्लास वर्क. ओके चिल्ड्रन, वंस अगेन आई विल रीड ऑल मेन्स. लिसन लेसन नंबर 3. लालची कुत्ता. संज्ञा शब्द कुत्ता, डॉग. रास्ता पाथ, परछाई शैडो, रोटी ब्रेड, फूल ब्रिज, पानी वाटर, मुंह माउथ, नाला स्ट्रीम. निम्नलिखित प्रश्नों के उत्तर दो. कुत्ते को क्या मिला? कुत्ते को रोटी मिला. कुत्ते रोटी को कहाँ खाना चाहता था? कुत्ते रोटी को कहीं दूर जाकर जाना चाहता था. रास्ते में क्या देखा? रास्ते में एक फूल था. कुत्ता किस पर भौंका? कुत्ता दूसरे कुत्तों पर भौंका. कुत्ते के मुंह से रोटी कहाँ गिरी? कुत्ते के मुंह से रोटी पानी में गिरी. सही शब्द चुनकर खाली स्थान भरो. एक बार एक डैश था कुत्ता, वह बहुत डैश हुआ खुश. रास्ते में एक डैश आया फूल, उसका मुंह खोलते ही डैश पानी में गिर गई रोटी. पढ़ो और लिखो. लालच करने वाला लालची, जिस भूख लगी हो भूखा. शरारत करने वाला शरारती. नहीं, दिए गए शब्दों की सहायता से वाक्य पूरा करो. यह डैश है कुत्ता, यह एक डैश है पशु, इसके डैश टांगे है चार, इसकी एक डैश है पूंछ, यह डैश की आवाज करता है बव बव, यह डैश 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 आदि खाता है, यह हड्डी रोटी दूध आदि खाता है, यह हमारी घरों की डैश करता है रखवाली करता है. द अपोजिट वर्ड्स. दूर पास, नीचे ऊपर, अंदर बाहर, कोना पाना, काला बंद, अपनी पराई, खुश दुखी, इधर उधर. सो दिस मच हैविंग लेसन नंबर 3 रिविजन. आई लव यू अंडरस्टैंड दैट चिल्ड्रन. ओके चिल्ड्रन, वंस अगेन आई लव यू सिट एंड रीड दैट लेसन एंड रीड द क्लास वर्क. प्रैक्टिस ऑल मीन्स इन योर रफ बुक. ओके चिल्ड्रन, इफ यू हैविंग एनी डाउट्स आस्क. थैंक यू चिल्ड्रन.